आपण वालाच्या शेंगांची मस्त झणझणीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत। त्यासाठी इथे मी 1 पाव वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत। बघू शकता तुम्ही अशा प्रकारे असतात। याला हरण्या वाल पण म्हणतात। आता एका कढईत चमचाभर तेल घालायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं मोहरी घालायची। आता यात आपण सुके मसाले घालणार आहोत। गॅसची फ्लेम एकदम कमी करून घ्यायची आहे। इथे मी 3 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे। सर्व मसाले तेलात घालूया, व्यवस्थित परतून घेऊ। आता लगेचच यात आपल्याला वालाच्या शेंगा घालायच्या आहे। शेंगा निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत। शेंगा तेलावर 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायच्या। त्यानंतर यात मी साधारण 1.5 ग्लास पाणी घालते। या भाजीला थोडासा रस्सा ठेवणार आहे मी। जर तुम्ही सुकी भाजी बनवणार असाल तर 1 ग्लास पाणी घालायचं। या शेंगांना स्वतःची अशी छान चव असते। त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालते मी। मीठ पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ। यावर आता अर्धवट असं झाकण ठेवून भाजी 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे। आता 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत। शेंगा पण छान शिजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही। दाणे पण पूर्ण व्यवस्थित शिजलेले आहेत। आता यात मी भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा जाडसर दळलेला कूट घालते। शेंगदाण्यामध्ये मी 10 ते 12 लसूण पाकळ्या पण मिक्सरला फिरवून घेतलेल्या होत्या। व्यवस्थित मिक्स करून घेऊ। छान कोवळ्या शेंगा घ्यायच्या, म्हणजे पटकन शिजतात। निबर झालेल्या शेंगा पटकन शिजत नाही, त्यामुळे शक्यतोवर निबर झालेल्या शेंगा घेऊ नये। छान घमघमाट सुटलेला आहे शेंगांचा, मस्त वास सुटलेला आहे। आता जेवढा घट्ट किंवा पातळ रस्सा पाहिजे त्याप्रमाणे दाण्याचा कूट घालायचा। मसाले पण छान एकजीव झाले पाहिजे। त्यावर अजून 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून घेते मी। आता आपण भाजी बघून घेऊ। 2 ते 3 मिनिट झालेली आहे। आता भाजीला छान उकळी पण आलेली आहे। सुकी भाजी बनवायची असेल तर पाणी पूर्ण आटवून घ्यायचं। भाजी आपली आता तयार आहे। खूपच झटपट तयार होते ही भाजी आणि चवीला तर खूपच मस्त लागते। गरम गरम ज्वारीच्या भाकरी सोबत तर ही भाजी खूपच अप्रतिम लागते। तुम्ही ती चपाती सोबतही खाऊ शकता। तुम्ही ही नक्की बनवून बघा। जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका। अशाच साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।